जनाधिकार जनतेचा हक्काचा जनता दरबार आज कोल्हापुरात झाला. मी सकाळी सांगितलं होतं की शासन आपल्या दारी कार्यक्रम होत असताना खरोखर शासन जनतेच्या दारात पोहोचतं का, की फक्त शासकीय जाहिराती देऊन शासन आपल्या दारी हा कार्यक्रम राबविला जातो. जनतेच्या व्यथा ऐकल्या जातात का, जनतेच्या व्यथा या शासनाच्या कानावर येतात का, आणि याचं उत्तर ज्यावेळेस नाही येत होतं त्यावेळेस आम्ही हा जनाधिकार उपक्रम ठिकठिकाणी राबवतोय. मग तो मागच्या महिन्याभरात या महाराष्ट्रातला माझा 8वा का 9वा जनता दरबार आज कोल्हापुरात झालेला आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकणात उद्या आहे. आज या ठिकाणी मला जवळपास 330 निवेदनं प्राप्त झालीत. 123 लोकांना मी या संदर्भात वेगवेगळ्या सूचना कामासंदर्भात पत्र दिलीत. 56 विषय असे होते की जे ताबडतोब या 330 पैकी हे काम तिथल्या तिथं झालेलं आहे. उर्वरित निवेदनं काही स्टेट लेवलचे आहे, काही आत्ता कलेक्टरांकडे मांडलेले आहेत. निश्चित त्याचा पाठवाचा कोणताही प्रश्न सुटणार नाही. असे प्रश्न 1-2 असू शकतात, परंतु मेजॉरिटीनं प्रश्न जर आपली मानसिकता असतील तर सुटू शकते शकतात असे आहे. आणि म्हणून आपल्यासमोर हे मी मांडलेलं आहे. संपूर्ण आलेल्या निवेदनाचा एक पाठपुरावा सातत्यानं चालू राहील तशी यंत्रणा मी उभी करतोय, केलेली आहे. आणि म्हणून आज जर विचार केला तर अनेक छोटे छोटे विषय जे 5-5 वर्षाचे 10-10 वर्षाचे प्रलंबित आहे ते सुद्धा आज या जनता दरबारात आले होते. ज्यावेळेस अधिकाऱ्यांना फोन केले, पत्र लिहिले, मग धावाधाव सुरू झाली. जे जे जनता दरबारात आले त्यांना तहसीलदारांचे, SDMचे, BDOचे, जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचे फोन यायला सुरुवात झाली. तुमचं काम करतो, जनता दरबारात कशाला गेले, अशा पद्धती बोलणं झालं. काही हरकत नाही, काम होणं हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि मला वाटतं काम होण्याचं इतकं समाधान कोणतंच नसतं असं मला वाटतं. म्हणून आजचा हा कोल्हापूरचा जनता दरबार करत असताना एक प्रकल्प, कोणता प्रकल्प, चांदोय ना, चांदोली प्रकल्प, तिथल्या सुद्धा पुनर्वसनाचा एक मोठा प्रश्न आहे. तिथेही भेट दिली, त्याच्या संदर्भात सुद्धा माननीय जिल्हाधिकारी, माननीय वन विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा झालेली आहे. सातत्यानं या सगळ्या शेतमजूर शेतकरी बांधवांना आश्वासनं दिली जातात. फक्त येणाऱ्या काळात निश्चित या बांधवांना एक न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्यातलं काही काम मार्गी लागतील असं कलेक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे. उर्वरित काम काही केंद्रीय स्तरावरच आहे, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही पाठपुरावा करण्याचं अभिवचन या डॉक्टर पाटकर पाटणकर यांची जी संघटना आहे या संघटनेला दिलेलं आहे. कोल्हापूरच्या दृष्टीने एक महत्वाचा विषय आहे की कलेक्टर ऑफिस जवळ 57 एकर 17 गुंठ्याची जमीन शासकीय आहे, त्याच्यावर अतिक्रमण झालंय. सत्ताधारी पक्षाच्या काही राजकीय लोकांचे हितसंबंध आहेत, तर तुम्ही विरोधी पक्ष नेते म्हणून त्याच्यात लक्ष घालणार का? मला असं डिटेल्स माझ्याकडे आले तर निश्चित तो कोण असेल, कोणत्या पक्षाचा असेल, शेवटी ती शासकीय जमीन आहे, सरकारची मालमत्ता आहे. सरकारच्या मालमत्तेचं संरक्षण करणं हे सरकारची जबाबदारी आहे. जर इथले अधिकारी करत नसतील तर वरिष्ठांच्या कानावर हा विषय घातला जाईल. त्यांनी नाही ऐकलं तर मला वाटतं आम्हाला पुढे येऊन या जागेचं रक्षण करावं लागेल. थोड्या वेळापूर्वी तुम्हाला वर्कवेट तुम्ही येऊन भेटून गेलेला आहे आणि तुम्ही चहाला सुद्धा त्यांच्या घरी आता जाणार आहात. हो, जाणार आहे. तुम्ही तिथं पोहोचू नयेत अशी एक व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. 150 लोक तिथे उभारलेले आहे. तर या संदर्भात काही पोलिसांनी तुम्हाला, मी शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक आहे, 2000 आले तरी मी जाणार आहे. साहेब सांगून टाकतो, तुम्ही जनता दरबार घेतला, शासन म्हणते की शासन आपल्या तारखेनं आम्ही प्रश्न सोडवले, मी या जनता दरबारात काय म्हटलं, शासन म्हणते की आम्ही लोकांचे प्रश्न सोडवते, शासन आपल्या दारी घेऊन जाते आणि त्यांचे प्रश्न सोडवले असा दावा केला होते, तुमच्या जनता दरबारात काय म्हणाल? मी हे आकडे दिलेले आहे, भले आकडे छोटे असतील
हे व्हेरीफाय तुम्ही करू शकता, तसंच व्हेरीफाय तुम्ही त्यांचं करा, एवढंच माझं सांगणं. मी काय त्यांना नाव ठेवत नाही. राज्यामध्ये गुंडगिरीचं राज्य सुरू आहे, मात्र विरोधी पक्ष म्हणून काही प्रबळ आपण ज्या काही गोष्टी केल्या पाहिजेत त्याचा आपण कमी पडत आहे असं वाटतं का? मला वाटतं जनता दरबारात आपण आलो त्याच्या विषयी चर्चा झाली तर बरं झालं असतं, परंतु काही हरकत नाही. राज्यात ज्या पद्धतीनं आमदारच गोळ्या मारतात तेही पोलीस स्टेशनमध्ये मारतात, काही आमदार गणपतीच्या मिरवणुकीत गोळ्या मारतात, अनेक आमदारांच्या अनेक कथा आहेत. पण आता दात पण त्यांचेच, ओठ पण त्यांचेच, ज्याला गोळी मारलं तोही त्यांचा, ज्याने गोळी मारली तोही त्यांचाच. गुंड मोठ्या उजळ माथ्यानं वर्षा बंगल्यावर जात आहेत. गुंडांचं समर्थन एक कोण शरद मोहळ त्याचा खून झाला तर त्याचं उदात्तीकरण काही लोकांनी केलं की तो हिंदू होता, मग मारणार आहे हिंदूचे, अजून कोर्ट प्रूव्ह करेल. परंतु महाराष्ट्र कोणत्याही गुंडागर्दीचं उदात्तीकरण कोणीच केलं नाही पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. कोणता का गुंडा असत नाही, छोटा असेल नाही तर मोठा असेल, आणि अशा गुंडांना संरक्षण सुद्धा कोणीच देऊ नये. परंतु आताच्या घडीला अशा पद्धतीनं गुंडांना संरक्षण या महाराष्ट्रात दिलं जात आहे. या गुंडांना वेगवेगळ्या पद्धतीनं हिस्ट्री सीटर जी घटना घडलेली ठाण्यातली, वाटतं अनेक हिस्ट्री सीटर सध्याच्या घडीला भूक म्हणजे जसं आता तुमच्या इथलं जसं कोल्हापूरचं 56 एकर 57 एकर जमीन सांगितलं, तशा अनेक गुंड याच कामाला सत्ताधारी पक्षातल्या अनेक लोकांनी लावलेले आहेत. मागच्या काळात आपल्याला आश्चर्य वाटेल पुण्याच्या ज्या दोन निवडणुका होत्या पोटनिवडणुकीच्या, पिंपरी चिंचवड आणि कसबा, अनेक गुंडांना पॅरोलवर सोडलेलं होतं. मी तर त्याची चौकशी करा अशी मागणी आपल्या माध्यमातून करावं की ज्या वेळेस पोटनिवडणूक होती त्याच पॅरोलवर पुण्यातले कोणते कोणते गुंड आले होते, त्यांना काय काय सूचना केल्या होत्या, यथावकाश हे सगळं समोर येईल. म्हणून आत्ताच्या घडीला या महाराष्ट्रात, हा महाराष्ट्र खरं तर आपण शाहू महाराजांच्या भूमीत आहोत, फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे, आज गुंडांचा महाराष्ट्र झालेला आहे. मला असं वाटतं खेदाने मला वाटतं. राज्यातल्या 6 जागांसाठी निवडणूक होते राज्यसभेची, त्याची अधिसूचना सुद्धा आज संध्याकाळपर्यंत. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या फुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक आहे, कसं पाहायचं? काय पाहायचं, आमच्या जेवढी संख्या आहे त्याप्रमाणे सगळे खासदार निवडून येतील. मला असं वाटतं चर्चा चालू आहे, राज्यस्तरावर चर्चा चालू आहे सगळ्या पक्षाची. सकारात्मक चर्चा वंचितच्या नेत्यांनी झाली असं सांगितलेलं आहे, आणि आम्ही सांगतो की ही चर्चा सकारात्मक होते. लवकरच या महाराष्ट्रात आमचं महाविकासाचं जागा वाटपाचं चित्र समोर येईल. मला काही माहिती नाही. पत्रकार शशिकांत वैद्यांच्या हत्येला 1 वर्ष पूर्ण झालंय, आणि त्यातील जे आरोपी आहे आंबेकर त्याला रिफायनरीने 4 लाख 4.5 लाख रुपये दिले. आपण म्हटलं होतं वारिसेचं जे पत्रकार आहे त्याचं मर्डर जो त्यावेळी झाला होता, ज्यांनी केला होता त्याचे सगळे पुरावे होते, आणि आता हे प्रूव्ह झालंय की मोठं अशा पद्धतीनं हे गुंड जागा बळकवण्यासाठी, बळजबरी सरकारला भूसंपादन करण्यासाठी, मदत करण्यासाठीच होते, हे मला वाटतं तुमच्या या माहितीतून समोर येत आहे. तुम्ही काय चित्रावाग आणि संजय राठोड हे नाही का, तर महायुतीच्या एक आमदार महायुतीच्याच एका नगर सोकल गोळ्या मारतो याच्यापेक्षा काय वेगळं चित्र तुम्हाला सांगायचं आहे? चला ठीक आहे, थँक्यू. Thank you.
मला वाटतं सर्वे होत असतात, सर्वे मागच्या निवडणुकीत काय काय दाखवलेले, प्रत्यक्ष जागा किती जिंकलेल्या ह्या वेगळ्या असतात. थँक्यू. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.